नमस्कार, मालवणी लाईफस्टाईल या माझ्या चॅनेलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत चटकदार मिरचीचे लोणचे। तर मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी मी इथे गावठी मिरच्या घेतलेल्या आहेत। गावाकडे मिळतात त्या अशा छोट्या छोट्या गावठी मिरच्या, पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहेत, 250 ग्रॅम। स्वच्छ धुवून घेतल्यात आणि त्या कोरड्या करून घेतलेल्या आहेत। यामध्ये पाण्याचा अंश अजिबात राहता कामा नये। आपण आता या मिरच्यांचे देठ प्रथम काढून घेऊया। सगळ्या मिरच्यांचे या मिरच्यांचे देठ मी आता सगळे काढून घेतलेले आहेत। तर आता या मिरच्या आपण कापून घेऊया। तर एका मिरचीचे मी दोन दोन तुकडे करून घेते, कारण मिरच्या आकाराने छोट्याशाच आहेत। या मिरच्या फारशा तिखट नसतात। अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या आधी कापून घेऊया। मिरच्या व्यवस्थित धुवून कोरड्या करून घेतल्या पाहिजेत पूर्णपणे। या मिरच्या प्रामुख्याने कोकणामध्ये आढळतात आणि कोकणी लोकांना पण त्या फार आवडतात। मिरच्या आता माझ्या सगळ्या चिरून झालेल्या आहेत। तर आपण लोणच्यासाठी लागणारे साहित्य बघूया। इथे मी 1 चमचा हळद घेतली आहे, 2 चमचे मीठ घेतलंय, 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा मेथीचे दाणे घेतले आहेत, 4 चमचे मोहरीची डाळ, 1.5 चमचा जिरा घेतला इथे, 8 लसणाच्या पाकळ्या आणि 2 लिंब घेतली आहेत। लिंबाचा रस आपण लोणच्यामध्ये वापरणार आहोत, यामुळे टेस्ट पण खूप छान येते लोणच्याला आणि मिरचीचा जो तिखटपणा असतो तो लिंबाच्या रसामुळे कमी होतो। हे सर्व मसाल्याचं साहित्य मी या चमच्याच्या मापाने घेतलेलं आहे। इथे मी गॅसवर आता पॅन ठेवलेला आहे तापत। तर प्रथम आपण लोणच्यासाठी मसाला बनवून घेऊया। आता मी प्रथम मेथीचे दाणे घालून घेते, जिरं आणि मोहरी आपण नुसती परतून घेणार आहोत फक्त, जास्त पण आपल्याला भाजायची नाहीये खूप, कारण ती खरपूस जर भाजून घेतली तर आपल्या लोणच्याला थोडंसं कडवटपणा येतो। त्यासाठी थोडीशी परतून घ्यायची आहे। हा मसाला आपला आता भाजून झालेला आहे। मी आता गॅस विझवून टाकते। हा मसाला आपल्याला थंड झाल्यानंतर मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचा आहे। आता आपण मिरचीमध्ये मीठ घालून घेऊया, हळद, मोहरीची डाळ घालून घेऊ। इथे मी लिंबाचा रस काढून घेतलेला आहे, तो आपण घालून घेऊया। आता हे लोणचं छान मिक्स करून घेऊ व्यवस्थित। अशा प्रकारे भाजून घेतलेला आपला मसाला आता थंड झाला आहे, तो आता आपण वाटून घेऊया। आता हा वाटलेला मसाला आपण लोणच्यावरती घालून घेऊ। आता हे लोणचं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ अशा प्रकारे। आता आपण लोणच्यासाठी फोडणी तयार करून घेऊ। त्यासाठी मी इथे अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे। तेल तापल्यानंतर 1 चमचाभर मोहरी घालून घेते, पाव चमचा हिंग आणि आपण जी लसूण घेतलेली आहे ती मी इथे ठेचून घेतलेली आहे, ती पण मी घालून घेते। आणि आता मी गॅस विझवून टाकते, कारण जास्त ठेवलं तर ते मोहरी आपली आणि आपली जी फोडणी आहे ती जळून जाईल। तेल तापलेलं आहे, त्यामुळे तेवढ्या तापलेल्या तेलामध्ये आपला जो लसूण आहे तो चांगला छान तळला जातो। आता गॅस मी ऑफ करून टाकते।
आता ही जी फोडणी केली आहे आपण, ती फोडणी पूर्ण गार झाल्यानंतर आपल्याला लोणच्यावरती घालून घ्यायची आहे. तर आपण हे आता पूर्ण थंड करून घेऊ. आता ही फोडणी थंड झाली आहे, तर आपण आता ती लोणच्यावरती घालून घेऊ. आता हे लोणचं आपण व्यवस्थित ढवळून घेऊया. आता या लोणच्यामध्ये आपण भाजून मसाला घातल्यामुळे याला चांगला खार पण सुटलेला आहे. आता हे लोणचं आपलं खाण्यासाठी तयार आहे. त्याआधी ते 8 दिवस आपल्याला मुरत ठेवायचं आहे. आता हे लोणचे तयार झालेले आहे. ते 8 दिवसांनी आपल्याला खाण्यासाठी मिळेल. तोपर्यंत हे लोणचे व्यवस्थित हवा बंद करून एका काचेच्या बरणीमध्ये आपल्याला ठेवायचे आहे. हे लोणचे बाहेर व्यवस्थित वर्षभर पण टिकते. फक्त सांगितल्याप्रमाणे आपण जे काही भांडी वापरू ती स्वच्छ आणि अतिशय कोरडी असली पाहिजेत आणि मिरची सुद्धा आपली वापरण्याआधी कोरडी करून घेतली पाहिजे, तर हे लोणचे व्यवस्थित टिकते. आता हे चटकदार मिरचीचे लोणचे तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.